रुको जरा सबर करो। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे EDITS बाय साहिल। तर आजचा व्हिडिओ आपला फुल जबरदस्त झालेला आहे। आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेले मटेरियल्सची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल। वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, पण आजच्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल। आणि तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक करून द्या, आणि चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा। बीटमार्क आणि शेक इफेक्टची लिंकही तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळेल। वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे। आणि हो, बीटमार्क आणि शेक इफेक्टला ही पासवर्ड दिलेला आहे। आणि तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, आयडी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल। आणि तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता। चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करू। आपल्या हातात आपण किती सोनं घाला, पण आपल्या हाताला तेव्हा शोभा येते जेव्हा आपली बहीण आपल्या हातात राखी बांधते। आँखों में नींद ना, दिल में चैन है, देख हजारों में मेरी बहना है।
से प्यार कभी मरता